आमच्या बिशप साहेबाक 25 लाखाची कार जाई, 3 करोडचं बिशप हाऊस जाय, मनशा जायत, एक ड्रायव्हर जावो, एक बायल जाई जेवण करपाक, 3 असिस्टंट जाये, हां व्हडले व्हडले बिझनेस जाये, हां लोकांकी बायबलचे पान वाचूंक येतना तेजे काय ना. आमच्या भुरग्यांकी हायर एज्युकेशन दिवचे, डॉक्टर बनवचे, नर्स बनवचे, इंजिनियर बनवचे, त्याचे काय ना. पैसो पैसो फक्त पैसो. माझे अनाइनमेंट करूक ना 2 वर्स लावले. कॅनन लॉमध्ये हे चलत ना, काजार सॅक्रमेंट सॅक्रमेंट चलत ना. आणि तुम्ही किती करताले आमकां सांगतात बायबलवर हात दवरून खरे खोटे उलूचे. तुम्ही आता बायबलवर हात दवरात आणि म्हणात माझी कोण गर्लफ्रेंड ना असे म्हणात. आणि तुमची कॉल हिस्ट्री दियात म्हाका 6 महिन्याची. तुमची गर्लफ्रेंड शोधून काढता हांव. आमकां शिकयतात की सॅक्रमेंट म्हणजे कितें म्हणतात. तुम्ही काय काजार केल्यात. काजार करून तुमकां माहीत हा काजार म्हणजे कितें माहीत हा. आमकां नियम शिकयतात. तुमची गर्लफ्रेंड हांव सोदून काड गर्लफ्रेंड सोदून काढता आणि सोदून काडली तुमकां कुर्सार टांगूचे. कॅनन लॉ प्रमाणे गर्लफ्रेंड करूची ना, मौज मजा करूची ना. असे कॅनन लॉ प्रमाणे जो फादर आणि बिशपांनी कारमध्ये फिरवचे ना. व्हडल्या व्हडल्या कारमध्ये बिशप बांधूचे नसता. झाडाखाली राहून गेला दीस काढूचे असता. गरीबपणान रावचे असता. तुमकां गाडी जायी, बंगले जाये आणि सगळे जाय नोकर चाकर जाये. हे तुम्ही शिकयतात आमकां भुलयतात. हय आमच्या लोकांकी तुम्ही पहिले तुम्ही एज्युकेशन द्या, हायर एज्युकेशन, आणि फक्त एक्झाम फी घेवची. आमच्या लोकांकी डॉक्टर इंजिनियर सगळे बनवात तुम्ही. हां कॅनन लॉ प्रमाणे तुम्ही शाळा चालू शकत नात. तुम्ही प्रॉफिट ऑर्गनायझेशन चालू शकत नात. पैशाचो लोभ तुमकां करूचो ना. तुम्ही पैशाचो लोभ करतात. आणि हांवें 50,000 रुपये दिले की माझे अनाइनमेंट जातले. हांव दिवचो ना तुमकां सांगता. 1 रुपया दिवचो ना तुमकां. माझे 7,500 रुपये तुम्ही घेतल्यात ते म्हाका दियात परत. तुमचे म्हाका काय नाही अनाइनमेंटचे काय. अनाइनमेंट म्हणजे चर्चचो डिवोर्स. हांवें कोर्टातून ऑर्डर दिली तांकां. मग कोर्टान डिवोर्स ऑर्डर दिली ती मानत नात. आम्ही मानत नात. तुम्ही मानत ना. कित्याक मानत ना. इंडियामध्ये असतात ना फर्स्ट लँड लॉ. देवाचे देव इकडे देव करतात आणि इकडे पैसे कमवतात. शाळा बिझनेस पैसे लोकांकडून पैसे घेतात. 15,000 रुपये द्या, 15,000 रुपये द्यात ना. तर काजार करूच ना, बळतण करूच ना, हे करूच ना. आणि आमची लोक दुबईक वचतात कामाक. म्हणतात तिकडच्या फादर चिठ्ठी घेऊन ये तर तुझे काजार करतो ना. तर 15,000 रुपये 20 रुपये दी. असे तुम्ही का पैसे कमवू गेल्यात का. तुमच्या देवाचे किती सांगतात तुम्ही. लोकांनी बायबलचे पान उघडूक येत ना. हे चुकीचे असा. फक्त माझे एक काम असतात. तुम्ही लोकांनी त्रास देऊ नकात. हे अनाइनमेंट तुम्ही का देव असात अनाइनमेंट देत ना, हे देत ना. आता इस्रायलमध्ये एक पण ख्रिश्चन ना मनीस. आणि हैसरहून ते सेंट फ्रान्सिस जेवरान सगळे बनयले. आमकां आम्ही हिंदू असल्यावर आमकां क्रिस्तांव बनयले गरीब लोकांकी. अरे ते तेवढे तरी बनयले ठीक हा. आमकां तुम्ही एज्युकेशन द्यात. आमची लोकां व्हडली झाली तर बरे जातले. आमच्या समाजातली लोकां डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, नर्सिंग झाली, बरे हा ना. तुमच्याकडे एज्युकेशन असा. तुमच्याकडे एज्युकेशन तुम्ही दियात ना आमच्या गरीब लोकांकी. तुम्ही कित्याक बाहेरच्या कम्युनिटीच्या लोकांनी तुम्ही एक व्हडले व्हडले कॉलेजेस बनयल्यात. आमच्या पूर्वजांनी तुमकां जमीन घेऊन दिलेली असा शाळेसाठी. आमच्या पूर्वजांनी चर्च बांधून दिलेली. चर्च बांधून आमच्या पूर्वजांनी मदत केली असा. आणि तुम्ही व्हडलेक सांगतात होय आमकां. बरे असा तुम्ही. लोकांचे त्रास अनाइनमेंट देवाचे कॅनन लॉ सॅक्रमेंट. किती सॅक्रमेंट सांगतात तुम्ही सॅक्रमेंटमध्ये तुम्ही रावतात. कितके फादर बायलांची कळी काढतात म्हाका माहीत हा. हांव उलयत ना. कॅनन लॉ म्हाका सांगतात. कॅनन लॉ प्रमाणे तुम्ही गेला झोपडीत राहूक जाय. झोपडीत हां मौज मजा कर. बिशपाक मटन चिकन डेली जाये. गाडी 25 लाखाची गाडी जायी. 3 करोडचे हे जाये. नोकर चाकर जाये. आमकां कॅनलचे आमकां भुलयतात वय तुम्ही आमट्यानू. पहिले अनाइनमेंटचे केस लोकांचे सॉल्व करात. तुम्ही देव नात. लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व करात. आणि तुम्ही आमकां कित्याक सांगता. कितें सांगतले तुमचे मॅरेज जाला. मॅरेजमध्ये आमकां सांगतले. मॅरेज म्हणजे कितें आमकां तुम्ही सांगतल्या. तुमचे मॅरेज झाला. मॅरेजचो कितें प्रॉब्लेम आसा तुमकां माहीत आहा ऑन ग्राउंड. हेजे ऐकायचे डिसिजन घ्यायचे. तेजे ऐकायचे डिसिजन घ्यायचे. प्रूफ तुम्ही म्हाका बायबलवर सांगितलात हात दवर आणि खरे खोटे उलय. हांवें उलयल्लो आसा. एक गोष्ट हांवें लपयल्ली आसा. कित्याक ती झगडी जातली. बाकी सगळे खरे सांगितलेले आसा. आता तुमकां सांगतलो बायबलवर हात दवरात आणि खरे खोटे उलयात. तुमची गर्लफ्रेंड आसा की ना.
तुम्ही जर ना म्हटलं की नाही कॉल हिस्ट्री घेतलो 6 महिन्याची कॉल हिस्ट्री आणि तुमची गर्लफ्रेंड शोधून काढतो हांव फोना करून ट्रू कॉलर सगळं मग तुमकां कुर्सार टांगुचे पडटले कॅननला सांगतात सॅक्रेमेंट म्हाका खूब राग येता